नरसिंह श्री महाविष्णूचा चौथा अवतार हा श्री नरसिंह स्वामीचा अवतार आहे। नरसिंह अवतार हे मानव आणि सिंह यांची निर्मिती आहे। या स्वामीला नरहरी असेही म्हणतात। हिरण्यकश्यपू राक्षसाचा वध करण्यासाठी महाविष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला। नरसिंह प्रतिमा धारण केलेले श्री महाविष्णू हिरण्यकश्यपच्या पोटावर हल्ला करतात। ज्यांना शत्रूची भीती वाटते, ज्यांच्यात शनिदोष असतो किंवा मंगलदोष असतो, त्यांनी प्रथम नरसिंह स्वामीचे पूजा करावे। जीवनातील संकटे अत्यंत गंभीर असताना नरसिंह स्वामीचे नामस्मरण केल्याने पाशवी प्राणी व शत्रू या अशुभ ग्रहापासून मुक्ती मिळते। इथे सर्वाधिक भाविक संपदासाठी येतात। भगवान नरसिंहचे 9 वेगवेगळ्या रूपात पूजा केली जाते। ज्वाला नरसिंह, ओहबिला नरसिंह, मळोळा नरसिंह, क्रोवा नरसिंह, करुंजा नरसिंह, भार्गव नरसिंह, योगानंद नरसिंह, चतवत नरसिंह, पवन नरसिंह हे 9 रूप आहेत आणि मुख्य मंदिरापासून 5 किलोमीटर आत सर्व प्रकारासाठी मंदिरे स्वतंत्र असल्यामुळे हे स्थान नव नरसिंह क्षेत्र म्हणून ओळखले जाते। या ठिकाणी भगवान शिव आणि नरसिंह यांची पूजा केली जाते। नरसिंह स्वामीचे मूर्ती शेजारी शिवलिंग ठेवलेले आहे। हे दोन्ही हरिहरांचे तीर्थस्थान म्हणून ओळखले जाते। वीरभद्रात 9 दिवस नरसिंह जयंती साजरी केली जाते। अशाच आणखी महत्त्वपूर्ण माहितीसाठी देवालय चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।